हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत ब्रेडपासून मस्त अशी रेसिपी। त्यासाठी मी ते ब्रेड घेतलेले आहेत, त्याचे आपण साईड कापून घेतलेले आहेत। इथे आपण बनवणार आहोत स्टफिंग। त्यासाठी मी इथे उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले आहेत। त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, गरम मसाला, चाट मसाला, तिखट, चवीनुसार मीठ घालून हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत। इथे आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे। आता आपण छान रोल्स बनवून घेणार आहोत। इथे आपले रोल्स बनवून रेडी झालेले आहेत। एका प्लेटमध्ये पाणी घालून त्यामध्ये ब्रेड डीप करून पाणी सोक करून त्यामध्ये केलेले स्टफिंग भरून त्याचे रोल्स बनवून घेतलेले आहेत। इथे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये रोल्स सोडून आपण छान मस्त क्रिस्पी असे फ्राय करून घेणार आहोत। इथे रोल्स छान फ्राय झालेले आहेत, ते आपण काढून घेणार आहोत। इथे मस्त असे आपले ब्रेड रोल्स बनवून तयार झालेले आहेत। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब। सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ।